फ्रेंड्स, माझं नाव विभूती सावंत आहे। आज आपण इथे ग्रँडफादरचं ग्रीटिंग बनवायला शिकणार आहोत। चला तर आपण साहित्य बघूया। आपल्याला एवढं साहित्य घ्यायचं आहे। स्केल, सीझर, ग्लू, स्केच पेन ब्लॅक कलरचा, पेन्सिल, एक A4 साइजचा पर्पल कलरचा पेपर घ्यायचा आहे, एक 1 सेंटीमीटरचे 4 सर्कल्स घ्यायचे आहेत। ग्रीन कलर, रेड कलर आणि व्हाईट कलरचे सर्कल्स घ्यायचे आहेत। 2 सेंटीमीटरचे 4 सेंटीमीटरचे 2 व्हाईट कलरचे सर्कल घ्यायचे। 5.5 सेंटीमीटरचा स्किन कलरचा एक सर्कल घ्यायचा आहे आणि ब्लू कलरचा 6 सेंटीमीटरचा सर्कल घ्यायचा आणि त्याला इथून असं कट करायचं आहे। चला तर आपण बनवायला आपल्याला ह्या पेपरला फोल्ड करून घ्यायचं आहे। कट टू कट आपल्याला ह्याला फोल्ड करायचं आहे। असं एक फोल्ड करून घ्यायचंय। आता आपल्याला ब्लू कलरचा आपला सर्कल होता त्याला ग्लू लावून घ्यायचा आहे। ते आपल्याला असं चिटकवून घ्यायचंय त्याला असं नीट। आता आपल्याला स्किन कलरचा आपला पेपर होता त्याला पण ग्लू लावून घ्यायचा आहे। इथे असं नीट लावून घ्यायचं आहे। आपल्याला व्हाईट कलरचा सर्कल होता त्याला फोल्ड करून घ्यायचंय। दोन्ही सर्कल आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे। आपल्याला ह्याला इथे ग्लू लावून घ्यायचा आहे। असं नीट प्रेस करून घ्यायचंय त्याला। असं आपल्याला लावून घ्यायचं ह्याला।
आता आपल्याला हे दोन सर्कल होते त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला इथे ग्लू लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला इथे असं लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला असं इथे लावून घ्यायचं आहे. असं नीट लावायचं. इथे माझे केस आणि कान लावून झालेले आहेत. सो आपण तोंड लावून घेऊया. आपल्याला तोंडाला इथून असं फोल्ड करायचंय. असं फोल्ड करून घ्यायचं आपल्याला. इथे आपल्याला असं ग्लू लावून घ्यायचंय. इथे असं आपल्याला ग्लू लावून घ्यायचंय तोंडाला. जसं आपल्याला नीट असं चिटकवायचंय. आपल्याला ह्याच्या आतमध्ये सुद्धा ग्लू लावून घ्यायचा आहे. आपल्याला या दोन सर्कलला फोल्ड करून घ्यायचं आहे. ही त्याची मिशी आहे. असं आपल्याला इथे चिटकवून घ्यायची ह्याची मिशी. आता इथे आपल्याला त्याची कॉलर लावून घ्यायची आहे. इथे आपल्याला ह्याला फोल्ड करून घ्यायचं असं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कट करून घ्यायचंय. असं आपल्याला कट करून घ्यायचंय. इथे असं आपल्याला लावून हे चिटकवून घ्यायचंय. ह्याला पण आपण ग्लू लावून घेऊया. ही ह्याची कॉलर आहे. हे असं आपल्याला लावून घ्यायचंय. नंतर आपल्याला आता त्याचे डोळे लावून घ्यायचे आहेत.
ते असे आपल्याला नीट त्याचे डोळे लावून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याला स्केच पेनने कलर करून घ्यायचं आहे डोळ्यांना. इथे आपलं रेडी झालेलं आहे. इथे आपलं ग्रँडफादरचं ग्रीटिंग बनवून झालेलं आहे. तसंच तुम्ही ग्रँडमदरचं पण ग्रीटिंग बनवू शकतात. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे मेसेजेस लिहू शकतात. माझी ग्रीटिंग्स आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.